नमस्कार, स्वातीज किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे। आज आपण शेवयाचा भात कसा बनवायचा ते पाहणार आहोत, गोड भात बनवणार आहे। ह्या रेसिपीसाठी मला 2-3 रिक्वेस्ट आल्या होत्या, त्यामुळे आज मी हा व्हिडिओ बनवलेला आहे। तर नक्की संपूर्ण व्हिडिओ बघा। या ठिकाणी घरच्या ज्या शेवया असतात बनवलेल्या, त्या मी घेतलेल्या आहे। गव्हाचं पीठ आणि रव्यापासून घरगुती बनवलेल्या शेवयाचा भात आपण बनवतोय। त्यासाठी शेवया आपल्याला अगोदर भाजून घ्यायच्या आहेत। भाजलेल्या शेवयांचं भात खायला खूप छान लागतो आणि चवीला खूप मस्त होतो। तर सुरुवातीला ह्या आपल्याला तुपावरती भाजून घ्यायच्या आहेत। 1-1.5 चमचा आपण तूप घेतलेला आहे। तुपावरती छान ह्या एकसारख्या हलवून भाजून घ्यायच्या आहेत। शेवया हाताने थोड्याशा मोडून घ्यायच्या भाजायच्या अगोदर, म्हणजे मग व्यवस्थित भाजल्या जातात आणि एकसारख्या हलवत राहायचे, म्हणजे छान भाजतात ह्या एकसारख्या आणि ह्या लवकर करपतात, त्यामुळे सतत हलवत राहायचे। तुपावरती भाजून केल्या ना शेवया की खायला खूप छान होतात। ह्या शेवयांचा भात कच्च्या शेवयाचा सुद्धा बनवला जातो, पण भाजून केलेल्या चवीला खूप छान होतात। एकदा या पद्धतीने नक्की करून बघा। मस्त तुपावरती साधारणतः 3-4 मिनटं ह्या लो गॅसवरती चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत। अगदी छान आणि मस्त अशा भाजल्या आहेत ह्या। हलकासा रंग बदलला आहे। एकसारख्या हलवून भाजल्या की खूप छान भाजल्या जातात। आता शेवयाचा भात बनवण्यासाठी या ठिकाणी मी दूध वापरणार आहे। त्यासाठी मी दूध देखील गरम करायला ठेवलेलं आहे। दूध किंवा पाणी दोन्हीमध्ये ह्या शिजवल्या तरी चालतात, पाण्यात जरी बनवल्या तरी चालतील। दूध मी गरम करत ठेवलेलं आहे। शेवया मस्त भाजल्यात, बघा रंग किती छान आलाय। आता ह्यात आपल्याला दूध घालायचे, तर गरम दूधच वापरायचे। पाणी किंवा दूध दोन्हीपैकी काही वापरलं तरी गरमच वापरा। गरम दूध जर नसेल तर शेवया कढईमधून काढून घेऊन ह्यात गरम दूध केलं तरी चालेल। शेवया पूर्णपणे दुधामध्ये बुडतील एवढं दूध घातलेलं आहे। एकदा मिक्स करून घ्यायचे आहेत। गरम दूध आहे त्यामुळे लगेच शिजले जातात। ह्या शेवया शिजायला फार वेळ लागत नाही, अगदी 2-3 मिनिटांमध्ये व्यवस्थित ह्या छान मऊ होतात। आता ह्यात चवीपुरती साखर घालून घ्यायची आहे। तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं ड्रायफ्रूट जरी घातले तरी चालतील आणि वरूनसुद्धा तुम्ही थोडंसं तूप घातलं तरी चालेल। साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला आणि चांगलं मिक्स करून घ्यायचे। पुन्हा 1 मिनिटभर फक्त हे शिजवायचे। अगदी पटकन आणि खूप चविष्ट असा हा शेवयाचा भात होतो। भाजून केलेल्या शेवया खायला खूप छान लागतात। तर मस्त असा हा भात तयार आहे। दूध बरंचसं आटलं गेलं, गॅस बंद करायचा आहे। छान मिक्स करून घ्यायच्यात। एकदा वरून थोडंसं आता पुन्हा आपल्याला दूध घालायचं आहे। वरून दूध घातल्यामुळे काय होतं, शेवया अजिबात चिकट होत नाही। वरून दूध घालताना हे थंडच वापरायचं आहे। सुरुवातीला आपण गरम दुधामध्ये शिजवल्या होत्या आणि आता वरून घालताना थोडंसं थंड दूध घालायचं। थंड दुधामुळे ह्या छान मोकळ्या होतात, अजिबात एकमेकांना चिकटत नाहीत। अगदी छान झटपट असा हा शेवयाचा भात झालेला आहे। खायला खूप मस्त लागतो। गरमागरम हा भात तयार आहे। व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका। पहिल्यांदाच माझा चॅनल पाहत असाल तर स्वातीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका। आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।